तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी आम्हाला मान्य हे अंतिम अधिकार महामंडळाचे आहेत. निविदा प्रक्रिया ही कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही स्टेपला महामंडळ रद्द करण्याचे अधिकार महामंडळाला आहेत. तुमचा निर्णय ह्या कागदपत्रांचं आपण चालू शकत नाही. पैसे दिलेले आहेत जे तुम्ही बंद करून दिलेले ती कागदपत्र तुम्ही पुढच्या निविदाला तुम्ही वापरू शकता. मॅडम पण त्याच्या तारखा घातलेल्या आहेत, परत तुम्ही तारखा घाला बदलायला म्हणून परत काहीतरी फॉल्ट काढणार, नाही तुमचं ते काही तुमचे परत ते कागद परत नवीन करायचे लागणार. तारखा बरोबर हे प्रश्न विचारणं आमचं काम आहे. प्रसिद्ध करणार सोमवार किंवा मंगळवार, परंतु ती तारीख देणार ना भयानक रक्कम भरण्याची तारीख शेवटची एवढी आहे म्हणून पावती चालणार आहे का? चालणार काय पावती? रक्कम आम्ही तुमची आहे अशी परत देतोय आम्ही. कोणाला बोलायचं आहे? मी बोलतोय एक मिनिट हो दादा. मधुकर विकाजी बांधे स्टेशनला बोलवलेलं काय घाबरतात का ते? तुम्ही कशाला घाबरताय? तुम्ही कशाला बाकीचे काम सगळ्यांचीच घ्या मग. एवढे निवेदन त्यांच्याकडे लिस्ट आहे ना. हा फॉर्म चालेल काय? प्रक्रियाच परत आम्ही राबवतोय त्यामुळे तुम्हाला दुसरे एक साहेब आमचे 600 रुपये फुकट गेले म्हणून त्याची जबाबदारी कोण घ्यायची? आता काय झालं, पैसे भरणार आहेत ना, दोघं काय उघड घेतलं नाही तर तुझं तुमचं नाव सांगा पहिला. नाव घेतलेलं आहे, कल्पना आहे. बोला सत्य म्हणू शकत नाही.
जर टाकलं मी काय उत्तर लिहिलं अरे सांगितलं अरे तुम्ही काय ते करा बरोबर आहे ना. मी काय म्हणतो साहेब यांना काय देऊ नका हे जातील फक्त दरवाईची तुम्ही लेखी आश्वासन द्या लगेच आम्ही रिटर्न बरोबर आहे. बॉन्ड पेपर प्लस माझं नाव दिलं कोणत्या पद्धतीने आम्हाला देणार आहात चेकनी देणार आहात कॅशनी देणार आहात ते आम्हाला परत पेरेला बनवणार आहात. तुमचे बँक डिटेल्स दोन मिनिटं माझं पूर्ण होते. बँक डिटेल्स द्यायला एवढं लोक पुन्हा तुमच्याकडे लागणार. आम्ही 1000, 1200, 1500, 5000, 10,000 भरलेले आहेत फॉर्म फीचे. बरोबर आहे. जर जोरावर जर एखादा माणूस व्यक्ती जर तुझ्या फॉर्म फी अकाउंट साठी परत आला आता पूर्ण क्लिअर होते तर त्या व्यक्तीला तिथून यायला खर्च 500 रुपये ते 1000 रुपये आहे. बरोबर आहे. एक प्रति 3 बॅरे घातलेले आहेत फॉर्म न्यायला आलेले आहेत व्हेरिफिकेशन केलेले आहेत या सगळ्या शंका ज्या आहेत बँक डिटेल्स द्या. काय आम्ही समजा किती तासामध्ये पैसे ट्रान्सफर करणार लेखी द्या.
टेंडरचे काही तर नियम आहेत ना. छोटी ही कमिटी आहे अरे होतं बरोबर आहे, पण तुम्ही त्याचं रस्ता दाखवू मागू शकता लेखी मागण्याची. त्यांना काय असेल ते असं त्याच्यावरती कारवाई करा म्हणून तुम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.